शहर असो की गाव, प्रत्येकाला विकास हवाच असतो, मात्र हा विकास अस्तित्वच धोक्यात आणत असेल तर? असंच काहीसं घडलंय पिंपरी चिंचवडमध्ये. शहरातलं एक गाव अस्तित्वासाठी झगडतंय, कसं पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. रहाटणी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतलं छोटंसं गाव, शहरानं कोणाच्याही डोळ्यात भरावा असा विकास साधलाय. मात्र शहरीकरणाच्या रेट्यात ज्या काही भागांनी गावपण टिकवलंय त्यात रहाटणी एक गाव. समाज मंदिर, गावचा पार आणि गावपण टिकवलेली ही घरं इथं आहेत. त्याचबरोबर आधुनिकतेची कास धरत झालेला विकासही या भागात झालाय. हॉटेल्स, मॉल्स आणि असंख्य शोरूम्सही या भागात आहेत. मात्र हा विकासच त्या गावाचं अस्तित्व धोक्यात आणतोय, कारण हा भागच रहाटणीतला नाही आहे असं चित्र बनवलं जातंय. त्याला कारण आहे त्याच भागाशेजारी असलेलं पिंपळे सौदागर. पिंपळे सौदागर हा पिंपरी चिंचवडमधला सर्वाधिक विकसित भाग आहे. आय आय टी यांची ही पहिली पसंती याच भागाला आहे. पिंपरी चिंचवडचं डेक्कन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपळे सौदागर जवळच रहाटणी गाव आहे. फक्त एक रस्ता या दोन भागांना वेगळा करतो. रस्त्याच्या बाजूला असलेला मॉल रहाटणीतला, त्याच्या बाजूचा सगळा भाग रहाटणीतला. मात्र हा भाग पिंपळे सौदागरचा असल्याचं सांगितलं जातंय. अनेक बिल्डर्स, व्यावसायिक हा भाग पिंपळे सौदागर म्हणून सांगतात, त्यामुळे रहाटणीची ओळख पुसली जाण्याची शक्यता आहे. जाणूनबुजून व्यावसायिक आणि प्रशासनाने या रोडचं नामकरण पिंपळे सौदागर असं केलेलं आहे, जेणेकरून रहाटणी गावचं नाव मिटवण्याचा हा पूर्णपणे प्रशासनाच्या प्रशासन आणि व्यवसायी ह्या दोघांनी मिळून रहाटणी गावचं नाव मिटवण्याचा गाठ रचलेला आहे. सातबारे सर्व रहाटणीकरांचे आहेत. तसेच जी रोड व बीआरटी रोड झालेले आहेत त्या बीआरटी रोडमध्ये पूर्णपणे रहाटणीवाल्यांची जागा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गावचं जर नकाशा पाहिला तर तुम्हाला त्याचा पुरावा म्हणून त्याच्यात भेटलं जाईल. परत बीआरटीवरती जे पिंपळे सौदागर नाव टाकलं हे मुद्दामून टाकले गेलेलं आहे. ही शोकांतिका एका गावाची आहे असं नाही. वाढत्या शहरीकरणामुळे अनेक मोठ्या शहरांच्या आजूबाजूच्या परिसरातल्या गावांचं रूप बदलतंय. विकासाच्या नव्या वाटा पुढे येत असताना हे अपरिहार्य आहे म्हणा. मात्र या सगळ्या बदलात गावांची नावच पुसत असतील तर या सगळ्याचा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. कैलासपुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.